उषा's किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत। तर आज आपण एकदम टेस्टी असा पदार्थ पराठा पिझ्झा कसा बनवायचा ते पाहणार आहोत। तर पराठा पिझ्झा भाजण्यासाठी आपल्याला ओव्हनचीही गरज नाही। अगदी आपण चपाती किंवा पराठा भाजतो अगदी तशा पद्धतीने हा पराठा पिझ्झा आपण तव्यामध्ये भाजणार आहोत। आणि यामध्ये खूप साऱ्या भाज्या टाकलेल्या आहेत टॉपिंगसाठी। तर हा थोडासा हेल्दीही पिझ्झा होणार आहे। तर हा पिझ्झा तुम्ही लहान मुलांपासून अगदी मोठ्या माणसांपर्यंत आवडीने खाऊ शकता अशा पद्धतीने हा पिझ्झा बनवलेला आहे। तर रेसिपीला आपण सुरुवात करूया। अतिशय सोपी अशी रेसिपी आहे। त्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहू। तर मंडळी, पराठा पिझ्झा बनवण्यासाठी आपल्याला 1 कप गव्हाचं पीठ आणि त्यासोबतच अर्धा कप मैदा घ्यायचा आहे। आता मैदा आणि गव्हाचं पीठ आपल्याला छान चाळून घ्यायचं आहे। तर हे चाळून घेतल्यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा साखर आणि पाव चमचा इथे मी मीठ घेतलेलं आहे। चवीप्रमाणे आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचे। त्यासोबतच अर्धा चमचा तेल टाकायचं आहे। आपलं रेग्युलरचं जे तेल आपण वापरतो फोडणीसाठी ते तेल टाकलेलं आहे। आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला पिठाचा छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे। अगदी आपण चपाती पराठ्यासाठी जसं पीठ मळून घेतो अगदी तसंच आपल्याला इथे पीठ मळून घ्यायचं आहे। तर मंडळी, इथे तुम्ही पाहू शकता फार घट्ट नाही आणि फार सैलसरही नाही, तर मीडियम असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे। ह्याच्यावरती थोडंसं आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेल सर्व पिठाच्या गोळ्याला लावून घ्यायचं आहे। तर ह्याच्यावरती झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटासाठी आपण हे बाजूला ठेवून देऊया। इथे भाज्या मी टोमॅटो घेतलेला आहे, शिमला मिरची अशा प्रकारे चिरून घेतलेली आहे, कांद्याचेही अशा प्रकारे इथे मी काप करून घेतलेले आहेत। त्यासोबतच काही इथे मी पनीरचेही बारीक बारीक काप करून घेतलेले आहेत, स्वीट कॉर्न घेतलेला आहे आणि चिली फ्लेक्स घेतलेला आहे। तर मंडळी, आता आपल्याला भाज्या ज्या आहेत त्या थोड्याशा इथे भाजून घ्यायच्या आहेत। तर इथे मी अगदी पाव चमचा कढईमध्ये तेल टाकलेलं आहे। तेल छान गरम झालं की त्यामध्ये पनीरचे काप टाकून आपल्याला छान शालो फ्राय करून घ्यायचे आहे। तर इथे पाहू शकता तुम्ही। तर मंडळी, पनीरला हलकासा गोल्डन कलर आला की आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया। तर आता ह्याच कढईमध्ये आपल्याला कांद्याचे काप टाकून घ्यायचे आहेत आणि मीडियम गॅसवरती आपल्याला हे कांद्याचे काप जे आहेत ते परतून घ्यायचे आहेत। तर इथे पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे थोडासा कांद्याचा कलर चेंज झाला आणि थोडा मऊसर पडला की ते काढून घेतलेले आहेत। आता त्याच कढईमध्ये शिमला मिरची ही आपल्याला थोडीशी परतून घ्यायची आहे। तर इथे आता आपल्याला तेल टाकण्याची गरज नाही, तर असंच आपल्याला हे सर्व भाजून घ्यायचं आहे। त्यामध्ये स्वीट कॉर्न टाकलेले आहेत, स्वीट कॉर्नही अशाच प्रकारे आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचे आहेत। ह्यातला थोडासा कच्चेपणा कमी होईल असं आपल्याला इथे भाजून घ्यायचं आहे। आता ह्यामध्येच आपण काही टोमॅटोचे काप टाकून घेऊया। टोमॅटोला अगदीच जे ओलसरपणा असतो तो कमी होईपर्यंतच इथे आपल्याला भाजून घ्यायचा आहे। तर इथे पाहू शकता तुम्ही, सर्व भाज्या ज्या आहेत त्या आपल्या भाजून झालेल्या आहेत। तर मंडळी, कणिक मळून 10 ते 15 मिनिट झालेले आहेत। आता ही कणिक आपल्याला काढून घ्यायची आहे आणि छान 1-2 मिनिटासाठी छान कणिक मळून घ्यायची आहे। आणि कणिक मळून झाल्यानंतर इथे पाहू शकता सेम आकाराचे आपल्याला 2 गोळे तयार करून घ्यायचे आहेत। तर अगदी सेम आकाराचे 2 गोळे इथे तयार झालेले आहेत। आता हे आपल्याला लाटून घ्यायचे आहेत। अगदी आपण चपाती किंवा पराठा बनवतो अगदी तशा पद्धतीने गोलाकारामध्ये हा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे। तर इथे पाहू शकता तुम्ही, अगदी थोडं थोडं पीठ लावून घ्यायचं आहे आणि छान असा पराठा आपल्याला इथे लाटून घ्यायचा आहे। तर इथे आपल्याला चपाती जी आहे ती फार पातळ नाही आणि फार जाडही नाही, तर अशी आपल्याला लाटून घ्यायची आहे। तर अशाच पद्धतीने आपल्याला दुसरीही चपाती लाटून घ्यायची आहे। तर इथे दोन्ही चपात्या आपल्या लाटून झालेल्या आहेत। इथे काटा चमच्याच्या सहाय्याने आपल्याला अगदी हलक्या हाताने पराठ्याला अशा प्रकारे आपल्याला थोडेसे होल करून घ्यायचे आहेत, जेणेकरून पिझ्झा पास्ता सॉस जो आहे तो पराठ्यामध्ये छान मुरला जाईल आणि छान अशी त्याला चव येईल। तर इथे पाहू शकता तुम्ही, छान असा आपल्याला पिझ्झा पास्ता सॉस व्यवस्थित पराठ्यावरती लावून घ्यायचा आहे। पराठ्याला छिद्र पाडत असताना आरपार छिद्र पडेल असं नाही, तर अगदी अलगद हाताने आपल्याला छिद्र पाडून घ्यायचे आहे। त्याच्यावरती पिझ्झा पास्ता सॉस लावून झालेला आहे। आता वरती आपण थोडंसं प्रोसेस चीज किसून घेऊया। तर हे प्रोसेस चीज जे आहे ते अगदी ऑप्शनल आहे, तुम्ही इथे मोझरेला चीजही वापरू शकता। तर
प्रोसेस चीजने अतिशय छान अशी चव येते. जर घरात असेल तर नक्की टाका. त्यावरती आपल्याला थोडेसे चिली फ्लेक्स टाकून घ्यायचे आहेत आणि ज्या आपण भाज्या ज्या आहेत त्या थोड्याशा परतून घेतलेल्या आहेत त्या भाज्या आपल्याला ह्याच्यावरती टॉपिंग करून घ्यायचं आहे. तर इथे मी टोमॅटो, कांदा, कॉर्न, शिमला मिरची आणि पनीर असं सर्व भाज्यांचं इथे टॉपिंग करून घेतलेलं आहे. तर आता आपलं टॉपिंग पूर्णपणे झालेलं आहे. त्याच्यावरती आपण चिली फ्लेक्स टाकून घेऊया. जर लहान मुलांसाठी बनवत असाल तर चिली फ्लेक्स स्किपही करू शकता. तर त्यावरतीच आपल्याला 4 ते 5 चिमूट काळी मिरी पावडर टाकून घ्यायची आहे. काळी मिरी पावडरने छान अशी चव येते. तर हे सर्व टॉपिंग झालेलं आहे. त्याच्यावरती आपल्याला छानसा चीज पूल येण्यासाठी मोझरेला चीज भरपूर टाकून घ्यायचं आहे. तर मंडळी, आता आपलं टॉपिंग तयार झालेलं आहे. हा दुसरा जो पराठा लाटलेला आहे तो आपल्याला व्यवस्थित ह्याच्यावरती लावून घ्यायचा आहे आणि हे जे टॉपिंग आहे ते आपल्याला व्यवस्थित कव्हर करून घ्यायचं आहे. तर एकावरती एक व्यवस्थित पराठा बसेल असा आपल्याला पराठा तो वरती लावून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने त्याच्या कडा ज्या आहेत त्या पॅक करून घ्यायच्या आहेत. आता कडा चिटकवल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे मुरड घालून घ्यायची आहे, जेणेकरून ते पराठा पिझ्झामध्ये आपण जे टॉपिंग करून घेतलेलं आहे भाज्यांचं आणि वरतून आपण जे चीज टाकलेलं आहे ते बाहेर येऊ नये म्हणून आपण अशा प्रकारे ही मुरड घालून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, इथे सर्व पराठ्याला जे आहे ते आपल्याला व्यवस्थित अशी मुरड घालून घ्यायची आहे. ह्यामुळे ह्या भाज्या आणि चीज जे आहे ते बाहेर येत नाही आणि पराठा पिझ्झा छान असा आकर्षक दिसतो. तर इथे आपल्याला थोडंसं हाताने वरतून प्रेस करून घ्यायचं आहे आणि आता आपण पराठा पिझ्झा भाजून घेऊया. तर गॅसवरती इथे मी नॉनस्टिकचा पॅन ठेवून घेतलेला आहे. त्यामध्ये अगदी अर्धा चमचा आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेल छान तव्याला लावून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करून तवा छान गरम होऊ द्यायचा आहे आणि दोन्ही हाताने व्यवस्थित हा पराठा पिझ्झा तव्यावरती टाकून घ्यायचा आहे. तर मंडळी 4 ते 5 मिनिट आपल्याला हा पराठा पिझ्झा एका साईडने भाजून घ्यायचा आहे मीडियम गॅसवरती. आणि आता इथे पाहू शकता तुम्ही, इथे मी मधोमध असा हात ठेवून दुसऱ्या साईडनेही उलटून घेतलेला आहे. तर इथे पाहू शकता. तर मंडळी, आपल्याला थोडंसं बाजूने तेल सोडून घ्यायचं आहे. ही जी मुरड घातलेली बाजू आहे त्या साईडने थोडंसं तेल टाकल्यामुळे लवकर पराठा पिझ्झा भाजला जातो. तर इथे आपल्याला तवा जो आहे तो थोडासा फिरवून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित वरून प्रेस करत करत आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे पराठा पिझ्झा. आता इथे छान असा पराठा पिझ्झा भाजून तयार झालेला आहे. आता पराठा पिझ्झा आपण काढून घेऊया. तर इथे मी चॉपिंग बोर्डवरती काढून घेतलेला आहे. आता पराठा पिझ्झा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी पिझ्झा कटरने कट केलेला आहे. तुम्ही सुरीच्या साहाय्यानेही पिझ्झा आपण छान कट करून घेऊ शकता. तर इथे पाहू शकता तुम्ही, छान असा चीज पूल आलेला आहे. अगदीच सोपी अशी रेसिपी आहे आणि तेवढीच टेस्टी आहे. तर घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा. मित्रमैत्रिणी नातेवाईकांमध्ये रेसिपी शेअर करा. उषाज किचनला सबस्क्राईब करा. अशाच एका छानशा रेसिपीसोबत पुन्हा भेटू. धन्यवाद.